नमस्कार, मी सुनीता. अनोखी चवमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत. आज रक्षाबंधन स्पेशल एक गोड रेसिपी घेऊन आलेली आहे. जसं रक्षाबंधनसाठी भाऊ आणि बहिणीचं नातं जसं गोड आहे, तर रेसिपी सुद्धा गोड आहे. ही ट्रेडिशनल रेसिपी आहे. तर ह्या रेसिपीचं नाव आहे राईस बॉल खीर. वेगवेगळ्या पद्धतीच्या तुम्ही खीर पाहिले असतील, पण अशा पद्धतीची खीर सुद्धा तुम्ही नक्की बनवून बघा. आज रक्षाबंधन स्पेशल मात्र नक्की बनवा. मग वेळ न घालवता आपण ही रेसिपी कशी बनवतात ती स्टार्ट करूया. आपण आजची जी खीर बनवणार आहे त्यासाठी मी गुळाचा वापर करणार आहे. इथे मी अर्धा कप गूळ घेतलेला आहे आणि तो किसून सुद्धा घेतलेला आहे. हा गूळ आपल्याला पूर्णपणे वितळून घ्यायचा आहे, पाक वगैरे बनवायचा नाही. तुम्ही याऐवजी साखरचा वापर सुद्धा करू शकता, पण गूळ थोडा पौष्टिक आहे साखरेपेक्षा, त्याच्यामुळे मी गूळ घेतलेला आहे. आणि पाणी बघा किती घेतलेलं आहे. अर्धा कप गुळासाठी मी पाऊण कपापेक्षा सुद्धा कमी थोडंसं पाणी घेतलेलं आहे. आपल्याला हे गूळ वितळण्यासाठी फक्त पाणी पाहिजे, पाण्याचं जसं काही प्रमाण नाही. आता जोपर्यंत गूळ वितळत नाही तोपर्यंत ढवळत राहायचंय. आणि तुम्हाला फार गोड आवडत असेल तर गुळाचं प्रमाण वाढवू शकता. आपल्याला जास्त गोड नकोय म्हणून मी एवढा गूळ घेतलेला आहे. जर तुम्हाला फार आवडत असेल तर घेऊ शकता जास्त प्रमाणात. गूळ सुद्धा आता पूर्णपणे वितळलेला आहे. आता हा गूळ जो आहे वितळलेला आपल्याला एका बाउलमध्ये ओतून काढायचा आहे, कारण गुळामध्ये एक कचरा वगैरे असतो, म्हणून गाळून घेणं खूप गरजेचं आहे. गाळणीने गाळून घ्यायचा आणि पूर्णपणे थंड होऊ द्यायचंय. आणि हे गुळाचं पाणी थंड होतंय तोपर्यंत आपण दुसरी प्रोसिजर करूया. आता तांदळाच्या पिठापासून आपल्याला बॉल कसे तयार करायचे ते बघूया. त्यासाठी ते मी अर्धा कप पाणी घेतलेलं आहे. गॅसवरती मी पॅन ठेवलाय आणि पॅनमध्ये हे पाणी घेतलेलं आहे. आता पहिला आपण गॅस चालू करून घेऊया. गॅस आता चालू झालेला आहे. आता या पाण्यामध्ये टाकण्यासाठी इथे मी 1 चमचा तूप घेतलेला आहे. हे वितळलेलं तूप नाही. आणि चिमूटभर मीठ घ्यायचंय, म्हणजे चवीसाठी थोडंसं टाकायचं. आणि हे सगळं व्यवस्थित मिक्स करून घेऊन खळखळून अशी उकळी द्यायचे. आणि जे आपण गुळाचं पाणी तयार करून घेतलेलं होतं त्याच्यामध्ये 2 चमचे पाणी मी ह्याच्यामध्ये टाकणार आहे, कारण आपण जे बॉल तयार करणार आहे त्याच्यासाठी टेस्ट येण्यासाठी हे थोडंसं आपण तूप टाकलं, चिमूटभर मीठ टाकलं आणि थोडंसं गुळाचं पाणी टाकलेलं आहे. पाण्याला सुद्धा छान अशी खळखळून उकळी आलेली आहे. आणि त्यासाठी मी ते अर्धा कप तांदळाचं पीठ घेतलेलं आहे. त्याच्यात ह्या पाण्यामध्ये टाकायचं आणि व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं. गॅसची फ्लेम मात्र यावेळी स्लो ठेवायची. एकदा पीठ मिक्स करून झालं की गॅस बंद करायचा. ज्याने आपण मिक्स करून घेतो त्याला चिपकलेलं असतं पीठ, तर सुरीने किंवा चमच्याने हे पीठ काढून घ्यायचं, म्हणजे जास्त चिपकत नाही आणि व्यवस्थित असं शिजलं जाईल पीठ. आता हे सगळं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. याच्यावरती झाकण ठेवायचं आणि 10 मिनिटं छान असं हे पीठ शिजू द्यायचं. एक अशी आतल्यात अशी वाफ राहिली की मग हे पीठ शिजून जाईल. दहा मिनिटानंतर आपण हे झाकण काढायचंय आणि गरम गरमच हे पीठ आपल्याला मळून घ्यायचंय. हे तांदळाचं पीठ आहे तर व्यवस्थित मळून घ्यायचं, नाहीतर मग बॉलला आपण जे बनवणार त्याला असे तडे जाऊ शकतात. म्हणून व्यवस्थित पीठ मिळणं खूप गरजेचं आहे. पहिलं गरम गरम मळण्याचा प्रयत्न करायचा. तसं एकदम असं वाटते की हाताला खूप भाजते, तर थोडासा थंड पाण्यात हात घ्यायचा आणि हे पीठ व्यवस्थित मळून घ्यायचं. जास्त पण पाणी लावायचं नाही. मळताना लागलं तर पाण्याचा वापर करायचा, म्हणजे पीठ एकजीव होण्यासाठी थंड पाण्याचा हात लागतो याला घ्यायला. तर ते पहिलं गरम गरम ट्राय करायचा, मळायचा, लागलं तर पाणी घ्यायचं. पीठ चांगलं मळलं नाही ना तर त्या बॉलला आपले तडे जाऊ शकतात, किंवा आपण जी खीर बनवणार त्याच्यामध्ये एक फुटू शकतात. म्हणून व्यवस्थित पीठ मळून घ्या. आणि पीठ मळून झाले की बॉल तयार करून बघायचा, व्यवस्थित मळलं गेलंय का. मळलं असेल तर व्यवस्थित बॉल तयार होणार, आणि जर व्यवस्थित नाही मळलं तर त्याला तडे जातात. मग असं वाटतं तर परत थंड पाण्यात हात घ्यायचा आणि पीठ व्यवस्थित मळून घ्यायचं. पीठ सुद्धा आपलं आता मळून झालेलं आहे. आपण आता याचे बॉल तयार करून घेऊया. छोटे छोटे बॉल बनवायचे, एकदम छोटे बनवायचे बॉल, मोठे बनवायचे नाही. आपण खिरीमध्ये घेतोय कारण छोट्याशा चमच्यामध्ये ते खीर जर चमच्याने खाणार तर त्याच्यामध्ये ते बॉल आले पाहिजेत. अशा प्रकारे छोटे छोटे बॉल घ्यायचे. हे जरा थोडासा मोठाच वाटते, मी जरा कमी करणार अजून छोटे बनवायचे, कारण फुगून अजून मोठे होतात ते. म्हणून थोडं एकदम छोटे, जेवढे छोटे बनवता येतील तेवढे छोटे बनवून घ्या. हे बघा, या आकाराचे मी बॉल सगळे बनवणार आहे.
एका प्लेटमध्ये काढून घ्यायचे आणि अशाच पद्धतीने बाकीचे सर्व बॉल आपण तयार करून घेऊया। या अर्धा कप पिठामध्ये भरपूर बॉल तयार होतात। बघा किती सुंदर वाटतात। पीठ सुद्धा छान मळलेलं आहे, तडे वगैरे काही सुद्धा गेलेले नाही आहेत। आजची आपली स्पेशल रेसिपी आहे, तुम्ही नक्की बनवून बघा। अशा पद्धतीने आपले सर्व बॉल आता तयार झालेले आहेत। किती सुंदर वाटतात बघा बॉल। आपले अर्धा कप तांदळाच्या पिठामध्ये इतके बॉल आपले तयार झालेले आहेत, छोटे छोटे आणि छान झालेले आहेत। आपण गुळाचं पाणी पहिले तयार करून घेतलं, त्यानंतर आपले बॉल तयार करून घेतले। आता आपण गॅसवरती मी पॅन ठेवलेला आहे, इथे आपण ड्रायफ्रूट भाजून घ्यायचे आहेत। त्यासाठी गॅसवरती मी पॅन ठेवलंय आणि 1.5 चमचा मी तूप घेतलेलं आहे, हे वितळलेलं तूप नाही। तूप छान असं वितळून द्यायचं आणि मी काय काय ड्रायफ्रूट घेतलेत ते बघूया। मी ते थोडेसे मनुके घेतलेले आहेत, थोडेसे काजू घेतलेले आहेत आणि थोडासा पिस्ता घेतलेला आहे। तुम्हाला जे आवडतील ते ड्रायफ्रूट तुम्ही वापरू शकता। हे आपले ड्रायफ्रूट आता तळून घ्यायचे आहेत। पहिले आपण मनुके भाजून घ्यायचे, कारण मनुके तेलामध्ये छान किंवा तुपामध्ये छान असे फुलून येतात। जशी मोगऱ्याची फुलं कशी उमलतात किंवा शेंगदाणे टपोरे कसे वाटतात तशा पद्धतीने मनुके होतात। म्हणून अशा पद्धतीने आपण पहिले तळून घेऊया आणि त्यानंतर बाकीचे ड्रायफ्रूट सुद्धा भाजून घ्यायचे आहेत। तुम्हाला जे आवडतील ते घेऊ शकताय। इथे सुक्या खोबऱ्याचा सुद्धा वापर करू शकता। छोटे छोटे तुकडे सुक्या खोबऱ्याचे करून तेलामध्ये तळून तुम्ही खिरीमध्ये टाकू शकता। आता आपण पहिले मनुके काढून घेऊया, नाही तर ते जळून जाणार। कशी फुललेत मस्त बघा। वेगवेगळ्या पद्धतीने खीर केली जाते, पण आजची खीर थोडीशी वेगळी आहे, तर तुम्ही नक्की बनवून बघा या रक्षाबंधन स्पेशलला। आपले सगळे ड्रायफ्रूट सुद्धा आता भाजून झालेले आहेत। आता आपण खीर बनवण्यासाठी इथे मी 2 कप दूध घेतलेलं आहे। ज्या कपाने मी बाकीचं सगळं साहित्य घेतलं त्याच कपाने 2 कप मी दूध घेतलेलं आहे। दुधाला असे खळखळून छान अशी उकळी येऊ द्यायची। ही खीर बनवण्यासाठी तुम्ही कोणतंही दूध घेऊ शकता। माझ्याकडे जे गोकुळचं दूध होतं तेच मी वापरलेलं आहे। दुधाला खळखळून अशी उकळी सुद्धा आलेली आहे। दुधाला उकळी आल्यावर मग आपण जे बॉल बनवलेले आहेत ते या दुधामध्ये आपल्याला टाकायचे आहेत। आता हे बॉल टाकून झाले की आता हलवायचं नाही, लगेच झाकण ठेवायचं आणि 5 ते 10 मिनिटं शिजू द्यायचंय। 5 ते 10 मिनिटांनंतर आपण झाकण काढूया। एकदा हळूवारपणे मिक्स करून घ्यायचं आणि परत झाकण ठेवून 10 मिनिटं शिजू द्यायचंय, कारण बाजूला साई वगैरे लागलेले असते, त्यामुळे फक्त आपण एकदा मिक्स करून घ्यायचं। पाच ते 10 मिनिटं छान शिजल्यानंतर इथे अर्धा चमचा आपण वेलची पूड टाकायचे आणि वेलची पूड टाकल्यानंतर व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आणि परत एकदा झाकण ठेवून द्यायचं आणि पूर्णपणे थंड होऊ द्यायचं। पूर्णपणे थंड झाल्यानंतर मी गॅस बंद केलेला आहे। आपण आता झाकण काढूया आणि एकदा मिक्स करून बघूया कशी झालेली आहे आपली खीर। अजून बाकीचं साहित्य आपल्याला ऍड करायचं आहे। दूध बघा किती घट्ट झालेलं आहे। आपण जे गुळाचं पाणी तयार करून घेतलेलं होतं किंवा गुळ विरघळून घेतलेला होता ते याच्यामध्ये आपल्याला ऍड करायचं आहे, कारण आपण गुळापासून ही खीर तयार करतोय। आपण साखर वगैरे ऍड केलेली नाही। जे आपण ड्रायफ्रूट भाजून घेतलेले ते तुपासहित आपल्याला याच्यामध्ये टाकायचे आहेत आणि एकदा व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं। तुम्हाला जास्त प्रमाणात सुद्धा तुम्ही ड्रायफ्रूट याच्यामध्ये वापरू शकता। खीर खूप छान झालेली आहे। मिक्स करून घेऊया। तर ही तयार झालेली खीर आपण एका बाउलमध्ये काढून घेऊया। माझ्याकडे छान असे मस्त असे बाउल आहेत, त्याच्यामध्ये काढूया। दिसायला खूप सुरेख वाटतात। किती सुंदर आपली खीर झालेली आहे बघा। ह्या रक्षाबंधन स्पेशल आहे, तर नक्की ही खीर बनवून बघा आणि वेळात वेळ काढून माझा हा व्हिडिओ पाहिला त्याबद्दल खरंच तुमचं सगळ्यांचं मनापासून धन्यवाद। आणि आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली छोटीशी कमेंट करायला विसरू नका। आपली राईस बॉल खीर आता तयार झालेली आहे। जर तुम्हाला ही खीर आवडली तर तुम्ही ह्या रक्षाबंधनला मात्र नक्की बनवून बघा आणि आवडला व्हिडिओ तर नेहमीप्रमाणे लाईक करा, शेअर करा आणि जर माझ्या चॅनलला तुम्ही नवीन असाल आणि सबस्क्राइब केलं नसेल तर सबस्क्राइब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका। आपण असंच पुन्हा भेटूया अशीच एखादी गोड रेसिपी घेऊन। तोपर्यंत गुड बाय।